रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। याचा मोठ्या दिमागामध्ये जिल्ह्यामध्ये वाढदिवस होत आहे। त्याची सुरुवात सन्माननीय निलेश राणे साहेब यांनी नारळ फोडून केलेली आहे आणि 15 तारीखला घटस्थापनेच्या दिवशी याचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सावंतवाडी शहरामध्ये एक सुंदर कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि त्याची तयारी सुद्धा आता पूर्ण झालेली आहे। कार्यक्रम हा फार सुंदर होईल याचं कारण म्हणजे त्याला जीविन नोटियाल हा एक मोठा कलाकार सावंतवाडीकरांना पाहायला मिळणार आहे। त्याच्यामुळे सावंतवाडीकरांनी ही संधी दवडू नये असं मी आवाहन करतो। तसंच 2 दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की या कार्यक्रमासाठी बेल्ट आवश्यक आहे, फॉर्म भरावा लागणार म्हणून सांगितलं होतं। पण आता याशिवाय सुद्धा ज्यांना बेल्ट मिळाला नाही अशा लोकांची सुद्धा व्यवस्था तिकडे केलेली आहे। ज्यांना बेल्ट मिळले नसतील त्यांना सुद्धा हा कार्यक्रम बघता येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी। बेल्ट नसला तरी कार्यक्रम सगळ्यांना बघण्यासाठी उपलब्ध होईल आणि 14 तारीखला त्याच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी शहरामध्ये एक आतिषबाजीचा कार्यक्रम सावंतवाडीमध्ये संध्याकाळी 7 वाजता होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।